नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुधी भोपळ्याची भजी. त्यासाठी लागणारं साहित्य हे मी बारीक 2 दुधी भोपळे घेतले आहेत. एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. चवीपुरतं मीठ, हळद आणि एक लाल मसाला 1 चमचा. पहिल्यांदा आपण ह्याची साल काढून घेऊया भोपळ्याची. वरच्यावर अशी काढायची आहे. त्यानंतर अशी बारीक कापं काढून घ्यायची आहे. त्याची पातळ कापं करायची आहे. जास्त जाड नाही ठेवायची, जास्त बारीक नाही करायची, पातळ नाही करायची, अशी मीडियममध्ये. आणि भोपळा घेताना जरा कोवळा घ्यायचा, म्हणजे आतमध्ये बिया जास्त असले नाही पाहिजे. ह्या पद्धतीत आपण ही कापं करून घेणार आहोत. तोपर्यंत मी सगळी बाकीची कापं करून घेते. आता ही आपली दुधी भोपळ्याची सगळी कापं काढून झाली आहे चिरून. मीठ टाकून ठेवूया. म्हणजे 1 चमचाभर आपण मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि ही आता आपण 10 मिनटं ठेवून देऊया. दुधी भोपळ्याच्या कापांना मीठ लावून 10 मिनटं झाली आहे. आता आपण ती करायला घेऊया. बेसन, पहिलं हळद टाकूया आपण, लाल मसाला, मिरची पावडर पण वापरू शकता, चवीपुरते मीठ आपण घालणार आहोत. कारण आपण भोपळ्याच्या ह्याला कापांना मीठ लावून ठेवलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी अजून घालून घेऊया. पाणी थोडं थोडं वापरायचं आहे, कारण आपल्याला जास्त पातळ करायचं नाही. हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तळून घेऊया. तेल आपलं तापलं आहे. आता आपण एक एक दुधी भोपळ्याचं काप आतमध्ये सोडूया. गॅस मिडियमवरतीच ठेवायचा आहे, कारण आतमधून चांगली भाजायला पाहिजे. परतून घेऊया आता. आपली चांगली भजी तळून होत आली आहे. अशी खरपूस अगदी तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत ते भाजून आलं पाहिजे. अशी चांगली फुलून आली आहेत बघा. आता ही मी काढून घेते. याला 5 ते 6 मिनटं लागली आहेत तळायला. अशा पद्धतीत तळून घ्यायची. आणि टाकतेवेळी असं टिश्यू पेपरवरतीच टाकायची, म्हणजे तेल असलं एक्स्ट्रा निघून जातं त्याचं आतमधलं. दुधी भोपळ्याची चविष्ट भजी बनवून तयार झाली आहे. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीत बनवलेली आहे. आणि ह्याला साहित्य पण एकदम कमी लागलं आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही चविष्ट भजी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.